नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं या विशेष मुलाखतीमध्ये स्वागत करतोय। खरं तर माझ्या सोबतीनं आहेत कुडाळ तालुक्यातील घावनळे गावाची आन बान आणि शान अर्थात घावनळे गावाचे माजी उपसरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य दिनेश वारंग। खरं तर वारंग साहेबांचा आज वाढदिवस आहे। दिनेशजी, वाढदिवसानिमित्त आमच्या कोकणशाही टीमकडनं आणि अर्थात कोकणशाहीच्या सर्व दर्शकांकडनं आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो। खरं तर दिनेशजी, आज आपला वाढदिवस आहे। 30 वर्षानंतर घावनळे गावामध्ये सत्तांतर झालं, कसं पाहताय? मागे वळून मागील 30 वर्षाच्या एकूणच कार्यकाळाकडे आणि आता सत्तांतर झाल्यानंतरच्या एकूणच प्रवासाकडे मागे वळून नेमकं कसं पाहताय? नमस्कार। 30 वर्ष म्हणजे माझे राजकीय गुरु आबासाहेब मुंज आबासाहेब यांच्या नेतृत्वाखालीच मी 2007 पासून काम चालू केलं। त्यांच्या नेतृत्वातच मी ग्रामपंचायत सदस्य उपसरपंच झालो। परंतु आबासाहेब आजारी पडल्यानंतर आणि त्याच्यानंतर त्याचं देहांत झाल्यानंतर आमच्याकडे पर्याय नव्हता आणि वैभव नाईक साहेब यांचं गावात असलेलं नेटवर्क ग्रामीण भागात काम त्यांचं बघून आणि त्यांचे आमचे संपर्क आबांना ते आजारीपणात बघायला आल्यानंतर त्यांचे संपर्क आला आणि त्यामुळे त्यांचं काम बघून त्यांचा विश्वास ठेवून आम्ही मग शिवसेनेमध्ये प्रवेश केला। पण राजकीय गुरु खरं किंवा जो मार्गदर्शनाखाली मी घडलो राजकारणात तो आबासाहेब मुंजेंच्या घडलो आणि त्याच्यातून मी काम करायला सुरुवात केलं। आणि सत्तांतर म्हणाल तर काँग्रेसमध्ये ग्रामपंचायत असताना सुद्धा मीच उपसरपंच होतो, त्यावेळी काम करत होतो आणि त्या कामाची पोचपावती म्हणूनच मी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर सर्वसामान्य घावण्याच्या लोकांनी हा सत्तांतर घडवलेला आहे आमच्यावर विश्वास ठेवून। तर ना दिनेशजी, तुम्ही अगदी खाजगीत बोलताना देखील आबासाहेब मुंज यांच्याविषयीचा तुमच्या मनात असलेला आदर हा नेहमीच आमच्या समोर आलाय। मला खरं तर आज वाढदिवसानिमित्त तुम्हाला तोच थेट प्रश्न विचारायचा आहे। आबासाहेबांच्या मुशीत खऱ्या अर्थानं आपण तयार झालात। राजकीय विचारसरणी जी ती आबासाहेबांच्या माध्यमातून आपली विकसित झालेली आहे। आबासाहेबांकडे विषयी आजच्या ह्या वाढदिवसानिमित्त काय भावना तुम्ही व्यक्त कराल? खरोखरच आबासाहेब मुंज म्हणजे अजय शत्रू माणूस होते। कोणाशी म्हणजे शत्रुत्व नव्हती आणि काँग्रेसमध्ये असलेले सर्व पक्षांचे चांगले संपर्क होते आणि त्यांचा धडा आम्ही गिरवत आहोत किंवा त्या गावात असले तरी म्हणजे आम्हाला त्यावेळी काम करताना कुठच्या आमदार खासदार किंवा कोणाकडे जायची गवत नव्हती, कारण त्यांचं एवढं वचक होता गावावर किंवा पूर्ण प्रशासनावर आणि त्यांच्याकडनं शिकल्यामुळे बरेचशी आता ग्रामपंचायत चालवताना सुद्धा मला भरपूर फायदा होता, कारण त्यांच्याकडे 24 तास त्यांच्यासोबत असायचो राजकीय कामाला किंवा सामाजिक कार्यात आणि त्यांच्याकडनं सामाजिक कार्याचा किंवा आता घावण्याचा जो विकास आराखडा तो त्यांच्या नजरेसमोरच आम्ही तयार केला किंवा त्यामुळे त्याची म्हणजे काम करताना सोपं पडतं आणि आमदार वैभव नाईक साहेब किंवा खासदार यांचं जो नेटवर्क किंवा त्यांचं काम करणे डायरेक्ट सामान्य कार्यकर्त्याशी कनेक्ट असल्यामुळे आता अगदी काम करण्यास सोपं पडतं आम्हाला। खरं तर दिनेशजी, आबासाहेबांना ज्यावेळी देवाज्ञा झाली त्यानंतर लगेचच काही दिवसानंतर आपण शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्यामुळे तेव्हापासून आतापर्यंत आपल्यावरती आरोप केले जात आहेत अनेक की आपण तातडीनं त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये गेलात। नेमकं आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं ही मुलाखत आपण घेतोय, नेमकं ह्या आरोपांना काय शब्दामध्ये प्रत्युत्तर द्याल किंवा तुमची त्यावेळीची नेमकी भावना काय होती? लगेच जाण्यामागचं नेमकं कारण काय होते? बघा, आबासाहेब 2 ते 3 वर्ष आजारी होते। त्यांच्याशी म्हणजे आम्ही काम करत होतो, त्यांच्यासोबत होतो। ते अंतरुणात खेळले असताना पण आमदार साहेब खासदार साहेब त्यांना बघायला होते। त्यांनी मी स्वतः आबासाहेबांना बोललो होतो की आबासाहेब, आता तुम्ही असताना आम्हाला कधी म्हणजे कुठच्या नेत्याची किंवा कोणाची गरज लागली नाही, पण भविष्यात प्रश्न आहे, कारण कसं समोरच्या पक्षांना जर टक्कर द्यायची असेल विकास कामासंदर्भात, तुम्ही असताना जर विरोधी पक्षात जरी बसलात तरी कुठच्याही नेत्याकडनं विकास निधी किंवा घावण्याचं कोणत्याही प्रश्नाची धमक होती, पण भविष्यात काय होणार त्याने चर्चा केली होती। पण आबांना मी शब्द दिला होता की आपल्या शेवटपर्यंत मी तुमच्यासोबत राहणार आणि आबा गेल्यानंतर मी आमच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांची संपर्क साधला, त्यांची मीटिंग घेतली प्रत्येकाशी भेटून, कारण वरिष्ठ काँग्रेस नेत्यांकडे आम्हाला तेवढा का सहकार्य नव्हतं किंवा आमचा संपर्क पण नव्हता आणि त्याच दरम्यान आमदार साहेब किंवा खासदार साहेब आबांना भेटायला आले किंवा बोलायला आले किंवा त्यामुळे संपर्क वाढला होता। आणि आबा असताना सुद्धा आमदार साहेबांनी मला शब्द दिला होता की सरपंच काळजी करू नका, काय असेल तर मला फोन करा, किंवा आबांची आजारपणात पण आमदार साहेबांनी मुंबईला वगैरे हेल्प केली होती, त्यामुळे संपर्क आला। आणि आबांनंतर बाबा मला पर्याय दिसला समोर की आमदार साहेबांच्या नेतृत्वात आपण काम करू शकतो, आपल्याला समजून घेणारा एक व्यक्ती आहे आणि मी कार्यकर्त्यांच्या कानावर घालून कार्यकर्त्यांच्या भावना समजूनच भविष्य दृष्टीकोन गावाचा लक्षात घेऊन शिवसेनेत प्रवेश केला। निश्चित, खरं तर वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त अगदी सुरुवातीला आम्ही शुभेच्छा देखील दिल्यात। खरं तर दिनेशजी, मला आपण आमदार वैभव नाईक असतील किंवा खासदार विनायक राऊत असतील यांच्या नेतृत्वाखाली आज काम करताय, कसा अनुभव आहे?
खरंच चांगला अनुभव आहे, कारण मी आता 15 वर्ष राजकारणात काम करतोय. एखाद्या नेत्याचा एखाद्या सर्वसामान्याशी डायरेक्ट कनेक्ट, एखादा रात्रीचा पण फोन उचलणे किंवा खासदार साहेबांनी मी आता काल पण मेसेज केला तर रिप्लाय देणे, वाढदिवसाच्या शुभेच्छा ॲडव्हान्स तुम्ही मुंबईला असल्यामुळे आलो होतो म्हणजे टाईम, पण साध्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला रिप्लाय देणे, सर्वसामान्य भेटणे, सर्वसामान्य कार्यक्रमात उपस्थित राहणे आणि विकासच्या बाबतीत तर त्यांनी म्हणजे जो प्रश्न आम्ही मांडू किंवा जे मागणी करू त्यात थोडं म्हणजे पूर्णपणे पाठीशी राहून काम करण्याची जी त्यांची पद्धत आहे किंवा तळागाळात म्हणजे पूर्वी आम्ही आता बघायचो की एखादा आमदार खासदार येताना त्याला VIP ट्रीटमेंट किती आणि काय म्हणजे भेटायला पण मिळत नव्हतं, पण सर्वसामान्याच्या घरात येऊन बाजूला बसून बोलतात हे आमच्यासाठी कार्यकर्त्यासाठी खूप आहे आणि त्यामुळेच आम्हाला त्यांच्यासोबत काम करण्याची आवड आहे. खरं तर दिनेशजी, आपण उपसरपंच राहिलात, आता ग्रामपंचायत सदस्य आहात. खरं तर आपलं एकूणच काम त्या भागातलं पाहिलं आणि अनुभवलं तर ते फक्त ग्रामपंचायत सदस्य किंवा उपसरपंच पदापुरतं मर्यादित नाहीये. पुढे जाऊन पंचायत समिती, जिल्हा परिषद लढवण्याची काही इच्छा आहे का? बघूया, आरक्षण पडेल त्यावर सगळं अवलंबून आहे आणि पक्षाने एखादी जबाबदारी दिली तर आम्ही खरोखर म्हणजे इच्छुक आहे, पण आता सर्व आम्ही ओपन पडल्यामुळे आरक्षण पडलं पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि पक्ष जो जबाबदारी आमदार साहेब जे सांगतील त्याप्रमाणे आम्ही काम करू. मग गावात चांगला किंवा पंचकृषीमध्ये चांगला संपर्क आहे आणि आमच्यामध्ये निवडून येण्याची धमक आहे आणि कार्यकर्ते जुळलेले असल्यामुळे पण जो काय पक्ष निर्णय घेईल तो मी तयार आहे. खरं तर मी घावनळे गावात पुन्हा येतो, कारण की पंचक्रोशी सहित त्या संपूर्ण भागातच एकूणच दिनेश वारंग हे नाव लोकांपर्यंत, लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचलेलं नाव आहे. दिनेशजी, घावनळे गावाच्या एकूणच पुढील सर्वांगीण विकासाबाबत काही ब्ल्यूप्रिंट तयार आहे का डोक्यामध्ये, जी आजच्या या मुलाखतीच्या निमित्तानं आपण सर्व ग्रामस्थांसमोर आणि कोकणशाहीच्या दर्शकांसमोर मांडू शकाल? एकूणच घावनळे गावाचा विकास नेमका काय पद्धतीनं करण्याची इच्छा आहे? मी ग्रामपंचायत इलेक्शनलाच सर्व आपल्या गावातल्या लोकांना सांगितलं होतं की ग्रामपंचायत इलेक्शन झाल्यानंतर आमचा सरपंच बसल्यानंतर प्रत्येक वाडीत, प्रत्येक वार्डमध्ये भेट देऊन तुम्हाला काय कामं अपेक्षित आहेत त्याप्रमाणे आराखडा आम्ही तयार करू आणि त्याप्रमाणे काम करण्याचा प्रयत्न करू. तसाच सरपंच बसल्यानंतर 2 महिन्यानंतर मी प्रत्येक वाडीमध्ये मिटिंग लावली, प्रत्येक वार्ड सभा लावली. लोकांच्या प्रश्न काय पाण्याचे असतील, इतर रस्त्याचे असतील, वैयक्तिक असतील, अशा प्रकारच्या प्रत्येक सदस्याच्या वाडीत जाऊन आराखडा, पूर्ण एक गावाचा आराखडा तयार केलेला आहे. त्यामध्ये मोठी कामं कुठची आहेत, आमदार खासदार यांच्या मार्फत होणारी कामं कुठची आहेत, ग्रामपंचायत लेवलची कामं कुठची आहेत, वैयक्तिक योजना कुठच्या आहेत, अशा प्रकारचा टप्पा म्हणजे भाग करून एक ब्ल्यूप्रिंट पूर्ण गावाची तयार केलेली आहे आणि त्याप्रमाणे 5 वर्षातील लोकांच्या बऱ्याच काम करण्याचा प्रयत्न करेन. नेमकं त्याच्यामध्ये काय काय असणार आहे, थोडंसं काही सविस्तर सांगू शकाल? त्यामध्ये आता जलजीवनचं जे आराखडा मागच्या वर्षात आता शासन जो राबवत आहे जलजीवन, त्यामध्ये आम्ही विहीर घेतलेले आहेत किंवा नियोजन आहे, रस्ते घेतले आहेत. मोठी कामं आम्ही नियोजनमध्ये आम्हाला एक ब्रिज पाहिजे नांदेली घावणे रस्त्याला, ते आम्ही खासदार साहेबांकडे दिलेलं आहे किंवा माऊली मंदिरला एक ब्रिज पाहिजे. ते मोठी जी कामं आहेत ते आम्ही वेगळी आमदार साहेबांकडे मागण्यासाठी प्रस्तावित केलेली आहेत. आणि वैयक्तिक म्हणजे काय होतं आता शासनाची जी योजना आहे वैयक्तिक संभाविक शेती असल्यामुळे इन्शुरन्स म्हणा किंवा इतर जी योजना आहेत, लोक आमच्या घावण्यातले किंवा खेडेगावातले दुर्लक्षित राहतात व त्या किंवा संमती पत्र होत नाही म्हणून विहिरी मिळणं किंवा रोजगार हमी योजना, मग त्यासाठी त्यांच्याशी कनेक्ट होऊन आम्ही त्यांना समजावून सांगून किंवा 1-2 व्यक्ती नेमून त्या कागदपत्रांचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही नेमलेले आहेत. त्यामुळे कसं जरा फास्ट विकास आपण करू शकतो. दिनेशजी, खरं तर मुलाखतीच्या मी शेवटाकडे येणार आहे, पण तत्पूर्वी अजून काही 2-4 प्रश्न माझ्या मनामध्ये. आपण एकूणच पुढे जात असताना म्हणजे आता आपण ग्रामपंचायत सदस्य आहात, मागील वेळी आपण उपसरपंच होता. मगाशी मी प्रश्न विचारल्याप्रमाणे पुढे जाऊन जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, लढवण्याची इच्छा देखील आपण व्यक्त केलेली आहे. नेमकं या संपूर्ण यशाचं श्रेय कुणाकुणाला द्याल? या यशाचं श्रेय म्हणजे सर्वप्रथम माझी आई, माझी मिसेस, कारण माझी मिसेस आरोग्य सेविका आहे आणि कालच्या कोरोना काळात बघितलं तर खरोखर घावणे गावामध्ये काम करण्यासाठी तिने खूप सहकार्य केलं. माझी मुलगी आहे आणि माझे सर्व मतदारांनी मला जो पाठिंबा 3 टर्म मला ग्रामपंचायत निवडून दिलं आणि माझे राजकीय गुरु आबासाहेब मुंज आणि ज्यांच्या हाताखाली मी आता काम करतो, वैभव नाईक साहेब आणि विनायकराव साहेब, या सगळ्यांचा आणि या यशामध्ये मोठा वाटा आहे. आपण पुन्हा एकदा आबासाहेब मुंजा यांचं नाव घेतल्यामुळे मी मुद्दा विचार आबासाहेबांच्या एकूणच कार्यकर्तृत्वाचा, कारण आबासाहेब मुंज हे नाव तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित आजूबाजूच्या देखील भागांमध्ये फार मोठ्या प्रमाणात पसरलेलं नाव आहे. एवढ्या मोठ्या वटवृक्षाच्या सावलीमध्ये काम करत असताना त्यांचा प्रभाव नेमका तुमच्यावरती कशा पद्धतीने ते मला खरंच या निमित्तानं जाणून घ्यायचं.
आबासाहेब मुंजे म्हणजे सर्वसामान्य नेतृत्व होतं. कारण आबासाहेब मुंजांनी पहिल्यापासून सांगितलं कारण घावण्यावरून सुटले कुडाळला येताना जो वाटेत जरी कोण सर्वसामान्य एक म्हातारी भेटली किंवा एक पुरुष भेटला किंवा साधारण गरीब माणूस भेटला तरी गाडीतून घेऊन त्याला कुडाळ ही शिकवण त्यांची आहे. किंवा सर्वसामान्य माणसावर कनेक्ट होण्यासाठी एखाद्या प्रसंगात कसं धावून जायचं किंवा हा जो आमच्यावर जडणघडण त्यांची झालेली आहे. सर्वसामान्य माणसावर कसं पोचायचं. कारण एसीच्या गाडीत बसून काच खाली करून न जाता एखाद्या माणूस काच खाली करून त्याला गाडीत घेऊन कुडाळला येऊन पोचवणं हा सर्वात म्हणजे आबांचा शिकवण आहे आम्हाला. त्यामुळे त्या काम करायला आणि आबासाहेबांचा एक दबदबा होता. आणि अजय सेतू सांगितलं ना, अजय सेतू कोणाशी सेतूचा न बाळगलेला माणूस आबासाहेब मुंजे होते. खरं तर दिनेशजी तुमचा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त आज दिवसभरात सकाळच्या सत्रात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं. आज सायंकाळी देखील आपल्या नेत्याचा वाढदिवस गावनेळेवासीय मोठ्या आनंदानं आणि उत्साहानं साजरे करणार आहेत. अशा पद्धतीनं कार्यक्रमाचं नियोजन करण्यामागचा नेमका उद्देश काय? खरं सांगतो की आम्हाला कसं आता इलेक्शन पिरियडमध्ये आम्ही लोकांना म्हणजे चालू असतं कार्यक्रम असतात किंवा भेटी असतात. पण एखाद्या कार्यकर्त्यांची मागणी होती की आपण यावर्षी चांगलं यश प्राप्त केलं आहे त्यामुळे वाढदिवशी आपण कार्यक्रम करूया. मी म्हटलं इतर आता आम्ही रक्तदान शिबिर मी मुलीच्या वाढदिवसाची घेतो किंवा इतर सत्कार समारंभ माजी सैनिकांचा सत्कार समारंभ आम्ही केला. मग कार्यकर्त्यांची मागणी होती की आपण वाढदिवस करूया. मी म्हटलं आमच्या गावात 3-3.5 लोक आहेत. एक 500-1000 लोकांना आपण स्नेहभोजन घालूया. त्यानिमित्ताने एक कसं इलेक्शन पिरियडला एखाद्या जेवण करणं वेगळं आणि वाढदिवसानिमित्त सगळ्या लोकांना एक जेवण घालणं म्हणजे लोक समाधानी होतील. जे लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिला आणि त्या आशीर्वाद लोकांचा मिळेल या निमित्ताने कार्यकर्त्यांनी संध्याकाळी आयोजन केलेलं आहे वाढदिवस. अगदी या मुलाखतीच्या शेवटाचा माझा प्रश्न आहे. वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त प्रचंड ज्या शुभेच्छा आहेत या शुभेच्छांचा वर्षाव तर आपल्यावरती होतोय. या मुलाखतीच्या निमित्तानं समस्त गावनळे वासियांना आणि एकूणच त्या पंचक्रोशीतील नागरिकांना नेमकं काय शब्दामध्ये आश्वासित कराल? सर्वप्रथम मला सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांचे मी आभार व्यक्त करतो. असेच आशीर्वाद माझ्या पाठीशी सगळ्यांचे राहू देत. आणि ज्या आशेने ज्या गावनेवासियांनी माझ्यावर प्रेम दाखवलं, ज्या आशेने आमच्या हातात ग्रामपंचायत सत्ता दिली पूर्णपणे बहुमताने, त्या आशेने आम्ही आणि आमदार साहेबांनी खासदार साहेबांच्या मागण्याखाली जो लोकांना अपेक्षित आबासाहेबांनी गेल्यानंतर जो राहिलेला विकास गावण्याचा आहे तो पूर्ण करण्याचं मी आश्वासन सगळ्यांना देतो. आणि सर्वांना सोबत घेऊन गावण्यामध्ये चांगलं काम करण्याचं आणि मी प्रयत्न करीन. यामध्ये आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे कृष्णा धुरी आहेत किंवा माझे काका प्रभाकर वारंग जे मला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. प्रभाकर वारंग म्हणून कृष्णा धुरी असेल, रामभाऊ धुरी असेल, अतुल बंगेजी असेल किंवा आमचे तालुका अध्यक्ष राजन नाईकजी असेल, बबन बोवाटे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली जो घावनेवासियांना घावणे पंचक्रोशीला अपेक्षित जो विकास आहे तो पूर्ण करण्याचा आणि सर्वसामान्य विश्वास घेऊन काम करण्याचा प्रयत्न करेन. दिनेशजी पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. एकूणच आबासाहेब मुंजे यांच्याविषयी आपल्या मनात असलेली जी भावना आहे या मुलाखतीच्या निमित्तानं आपण या सर्व नागरिकांसमोर देखील मांडली. त्यामुळे आपल्या या भावनेला देखील आमच्याकडनं सलाम. पुन्हा एकदा वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपणही कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.